आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वैभववाडीत महिनाभरात 2 धक्कादायक घटना घडल्या। आचरण येथील गोळीबार व सुनाळी येथील परप्रांतीय कामगाराचा मृत्यू या 2 वेगवेगळ्या घटना घडल्या होत्या। या दोन्ही प्रकरणांचा अद्याप उलगडा झाला नाही। या घटनांचं गूढ कायम असल्यानं तालुक्यात याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे। पाहूयात। वैभववाडीत महिनाभरात 2 धक्कादायक घटना। दोन्ही प्रकरणांचा अद्याप उलगडा नाही। घटनांचं गूढ कायम असल्यानं उलटसुलट चर्चा। वैभववाडी तालुक्यात महिनाभरात 2 घटना घडल्या, ज्या घटनांनी शांतताप्रिय असणारा तालुका हादरला होता। त्यामधील पहिली घटना उघडकीस आली ती आचिरणे येथील गोळीबाराची। 7 एप्रिलला शिकारीसाठी गेलेल्या आचिरणे घाणेगड येथे 2 तरुणांवर गोळीबार झाला। या गोळीबारात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीररित्या जखमी झाला। त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे। या प्रकरणाचा मागील 15 दिवसांपासून स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग, स्थानिक पोलीस यांच्या मार्फत तपास सुरू आहे। दोन्ही विभाग कसून तपास करतात, मात्र अद्याप म्हणावं तसं यश मिळालं नाही। या प्रकरणांमध्ये पोलिसांनी दोन्ही बाजूंनी तपास केला, अनेकांना चौकशीसाठी आणलं, मात्र त्यात फारसं काही हाती लागलं नाही। या प्रकरणात जखमींनी जबाब दिलेला होता। त्यामध्ये त्यानं हल्लेखोरांचा पेहराव, दुचाकीची कंपनी सहित माहिती दिली होती। यावर अनेक प्रश्नही उपस्थित झाले होते। पोलिसांनी त्या जबाबाच्या अनुषंगानेही तपास केला, मात्र हल्लेखोरांपर्यंत ते पोहोचू शकले नाही। या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी प्रथमदर्शनी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला, मात्र खऱ्या हल्लेखोरांपर्यंत पोलीस कधी पोहोचणार असा सवाल आता नागरिक करतात। दुसरं प्रकरण सोनाळी येथील परप्रांतीयाचा संशयास्पद मृत्यू। बिहार येथील 25 वर्षीय तरुण तालुक्यातील नापणे येथील एका पुलावर काम करत होता। तो 27 मार्चला बाजाराकरिता वैभववाडी शहरात आला होता, मात्र तो घरी परतलाच नाही। त्यानंतर त्याचा मृतदेह सोनाळी येथील शुक नदी पात्रात सापडला। प्रथमदर्शनी पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली। त्यानंतर त्या कामगाराला सोनाळी येथील एका तरुणानं मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला। त्यात तो तरुण अमानुषपणे त्या कामगाराला मारहाण करीत असल्याचं दिसतंय। तो व्हिडिओ आल्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली। या व्हिडिओनंतर पोलिसांनी सोनाळीतील त्या तरुणासह इतरांची चौकशी केली, मात्र ठोस काही हाती लागलं नाही। त्या कामगाराच्या मृत्यूचा वैद्यकीय अहवाल येणं बाकी आहे। तो आल्यावर बऱ्याचशा गोष्टी उघड होतील, मात्र सद्यस्थितीत या घटनेबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे। वैभववाडी तालुक्यात घडलेल्या दोन्ही घटनांचा गुंता काही केल्यास सुटत नाहीये। या दोन्ही घटनांमधील गुन्हेगारांपर्यंत पोलीस कधी पोहोचणार? पोलिसांवर राजकीय दबाव आणला जातोय का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत। श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी।